बनवणार आहोत कोबीची भजी. तुम्ही भजी म्हणाल तर पकोडे म्हणा, पकोड्यासारखंच असतं ते. त्यासाठी मी पाव कोबी घेतला आहे. आता मी त्यात टाकणार आहे थोडंसं तांदळाचं पीठ, 1 वाटी चण्याचं पीठ, त्यात मी टाकणार आहे थोडंसं जिरं, धना पावडर 1 चमचा धना पावडर, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा हळद, चिमूटभर सोडा आणि 2 छोटे चमचे तिखट मसाला. त्यात मी थोडीशी ॲड करणार आहे सफेद तिळी आणि आपण त्यात आता टाकूया चवीप्रमाणे मीठ. पहिल्यांदा थोडंच टाकते मी. आता ते त्यात मी आता टाकणार आहे 2 बारीक चिरलेले कांदे आणि बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर. आता आपण ते मिश्रण असं एकत्र करून घेऊ. कोबीला पाणी सुटतं त्यामुळे एवढं पाणी टाकायची काही गरज लागणार नाही. असं थोडं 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 व्यवस्थित असं मळून घेऊ. एकजीव करून घेतलंय मी. त्यात चिपात पाणी टाकलेलं नाही आहे. कांदा आणि कोबीच्या ओलाव्यामुळे ते पाणी टाकायची गरजच भासली नाही. आता हे आपलं सगळं मिश्रण एकजीव झालेलं आहे. मी त्यात बिलकुल पाणी टाकलं नाही. कोबी आणि कांद्याच्या त्या ओलाव्यामुळे हे पाणी टाकायची गरज भासली नाही आहे मला. आता आपण कढई तापलेली आहे. आपण ते एक एक करून असं कढईत सोडू व्यवस्थित असं. करून बघा, हे छान लागतात, झटपट आहे. आज रविवार आहे, मच्छी खात नाही त्यांच्यासाठी खास बनवलं आहे. मी व्यवस्थित असे डीप फ्राय करून घेतलेले आहेत. एकदम खुशखुशीत असे झालेले आहेत. अशाप्रमाणे आपण बाकीचे पण करून घेऊ. अशा प्रकारे आपली खुशखुशीत आणि चवदार अशी भजी आहे व्यवस्थित अशी तयार झालेली आहेत. तुम्ही सुद्धा करून बघा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक पण करा.